विद्यार्थ्यांना सुखी ठेव, त्याच्या पालकांना सुखी ठेव. जे पण आळसपणा अभ्यासात करत असतील त्यांना आळसपणा त्यांचा घालवून अभ्यास करायची बुद्धी दे. या संपूर्ण सेवेमध्ये काही अन्याय आपला लोकमान झाले तर चल माफच कर. विद्यार्थ्यांना चांगला आशीर्वाद दे. सरस्वती माते की जय. गौरवची पार्टी बरोबर नाही भजनाची. हे काय वाजवतात आणि गौरवात काय वाजवतात. तुमची फुगडी या हे बघा सर इलेले आहेत. बरोबर आहे वागला. अरे होय होय चला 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 चला. वाजले 1:30 वाजलो तरी जेवणाचा पत्त्या नाही तुमच्या. ते नंदन गौरव भारी घालतात फुगडी त्यांच्या घारी घालतात. ए घाला. रांगोळीसाठी पानं काढतं. हा तांदूळ आता नीट करू केलास ती हुतास का म्हणू कायला. हा असं सांगा गव्या पुणग्या देत उसळ करू. कसली भाजी भाजी कसली आहे. बाबा माझ्या कधीच येला यो. आता मी लावले भारीच झालो. परसबागेत भोपळो गावलेला आहे बघा शाळेच्या परसबागेत. हो पूजा कर. सुपारी खाया हिड्यावरची सुपारी आणलासच ना. आबा पान खायत नाही त्यामुळे सुपारीच दिली. काकडी मोठीच आणलं गो. कोणा ते काय जपाजी ना वाटत नाही ना. जपात तुका कशी आणलं उळकमत आणलं. तर मंडळी गुरुजी इलेत आणि भटजी काका आणि आता पूजा चालू आहे. या कुंदेंदु तुषारहार धवला या शुभ्रवस्त्रामृता या वीणा गुरदंड मंडलवरा या शिवेद पद्मासना या ब्रह्माच्युत शंकर प्रभुद वैरदैवै सदा वंदिता सा मां पातु सरस्वती भगवती निश्चयाढ्यापः. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः गुरु साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. जय देवी महाकाली महालक्ष्मी महासरस्वती विद्यामाता सरस्वती देवी. ही आज दत्त मंदिर शाळेच्या या सगळ्या विद्यार्थी शिक्षक वर्गानं आणि पालकांनी तुझी इथे सरस्वतीची ही पूजा केलेली आहे ती मान्य करून घे. हे सगळं जे काय फळं वगैरे समर्पण विद्यार्थ्याने केलेलं आहे त्या प्रत्येक विद्यार्थ्याच्या पाठीसुद्धा वरद असतं असं राहून दे. त्याप्रमाणे प्रत्येकाकडून चांगली विद्यार्थ्याला मिळेल अशा प्रकारचा आशीर्वाद ठेव. त्याचप्रमाणे हे जे शिक्षक आहेत जे नवीन इथे रुजू झालेले आहेत या शिक्षकांकडून पूर्वीच्या शिक्षकांसारखं या शाळेचा विकास होईल अशा प्रकारचे त्यांच्याकडून काम करून घे. त्या सगळ्यांना सुखी ठेव, विद्यार्थ्यांना सुखी ठेव, त्यांच्या पालकांना सुखी ठेव. जे पण आळसपणा अभ्यासात करत असतील त्यांना आळसपणा त्यांचा घालवून अभ्यास करायची बुद्धी दे. आणि ह्या शाळेचा निकाल उत्तरोत्तर चांगल्या पद्धतीने इतर ज्या काही कबड्डी म्हणा लंगडी म्हणा किंवा अशा स्पर्धा असतात स्पर्धा
ही मुलं पुढे येतील, राज्य चमकतील अशा प्रकारचा आशीर्वाद त्यांच्या पाठीशी ठेव. तसं ती शाळा सुद्धा आता मंजूर झालेली आहे, तेव्हा ती लवकरात लवकर बांधून किंवा नवीन शाळेत तुझं पुढचं सरस्वती पूजन व्हावं अशी आमची सगळ्यांची इच्छा आहे. लवकरात लवकर ती शाळा बांधायचं त्यांना बुद्धी दे. या संपूर्ण सेवेमध्ये काही अन्याय आपल्या लोकमान झाले तर माफच कर. विद्यार्थ्यांना चांगला आशीर्वाद दे. सरस्वती माते की जय. उलटो टाकू गोय होतो तो चुकलास तुम्ही. कोवळा म्हणून फुटलो नाही. कोवळा ना अजून होय कोवळा बिये ठेवून दे. तरी बघा सगळी जेवणाची गडबड चालली आहे. कोवळा मी सांगताय तो फुटलो नाही तेव्हाच चांगलंय. फुटटा कोय लगेच भोपळो टाकल्यावर. भोपळो बघा मस्तपैकी मोठं कोवळे आहेत ना, तेच सांगते. ते का जून असतो ना तर त्याचा ह्या लगेच बाहेर इला असता. ती आळान थोडीशी होतली सगळी भाजी ह्या कर वाटता तुका मोठं तो. तरी बघा सगळी जेवणाची गडबड तर जोरदार. आकडे पूनमताई आपल्या जेवणात रम्य मग्न. भात भारी लो कोण नाही घातलं बघायला टाइम नाही असा मत कळलं काय. पूनम ताईला बघायला टाइम अजिबात नाही. तुझी मैत्रीण बघत असणार. बघत असेल ना, बाबू जेवढे ती बघणार मला माहिती आहे. भाजी कसली आहे वाटाण्याची 2 भाजी वा भारीच काम केलास मग. हे बघा डाळ भात, डाळ आणि भाजी. पूनम भाजी फोडणी मस्त दिलास तू दिलीस वा वा. भोपळ्यासाठी बेशी वाटूच येत नाहीत कोणाक. मी म्हणून माका खाऊची नाही. तू बहिणीला सांग तुझ्या काय सांग. अरे वा प्रसादी वाटायला सुरुवात केली. गौरी साडी सोडून येईल आपण मध्ये. हिला देऊ नका. हे पहिलीच घेणार मला माहितीच होतं तू घेणार ती पहिलीच. कळलं ना. हां तर मंडळी आतमध्ये मुलांचा भजन चालला बघा जरा किती तयारी आहे बघा जल्लद. गौरवची पार्टी बरोबर नाही भजनाची. हे काय वाजवतात आणि गौरवच काय वाजवत. तू मोठ्यान वाजवतो मोठ्यान वाजव. बरा तिकडे कापणाऱ्यांका बरा जेव घेऊ बरा.
आम्ही आयडिया केला म्हणून आम्ही काच राजा घेतला आज. म्हटलं आज भोपळ्याची भाजी आहे म्हटलं पहिलीच. देवळात कधी मिळत तेव्हा मिळत, शाळेत मिळाली येते तरी खाऊया. तुमची फुगडी या नाही तर एक फुगडी झाली. तर मंडळी ही बघा मुलांनी मगाशी काढलेली रांगोळी. ही नंदनची, गौरवची, नील, जो लहान गट हा इथून इतका गट बघा, इथपर्यंत लहान गट, त्याच्यानंतर इथून मोठो गट. हे बघा सर इलेले आहेत. काय म्हणतात हाच काय बरोबर हा वागला. अरे होय होय चला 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 पाय जाऊ नका. आधी व्हायच्यात असतं भजन ऐकलं असता. हा हे बुवा तीन, एक सोडून तीन बुवा. सर्वांचे लाडके गुरुजी सर या शाळेतून सेवानिवृत्त झाले. ते आवर्जून या ठिकाणी सरस्वती पूजनला आपल्या शाळेला व्हिजिट दिलेली आहे, भेट दिलेली आहे. त्याबद्दल दोहिल सरांचं, या शाळेचे मुख्याध्यापक गावी सर यांना विनंती करतो की त्यांना गुलाब पुष्प देऊन त्यांचं स्वागत करावं. हॅलो हॅलो तुझा ना खायचा घेतो आता तुझा माहिती आहे तो जाते की आम्हाला माहिती आहे. स्टेप देखो देगा मी म्हणते ना अगो म्हण हिरड गेली. मोडून रथ सजविला आम्हाला मोडून रथ सजविला देवाचा रथ सजविला देवाचा रथ सजविला गणपती देवाचा रथ सजविला गणपती
तो फुगड्यांचोच वचपी होणार आहे होय ना. ते नंदन गौरव भारी घालतात फुगडी त्यांना की भारी घालतात. ए घाला वाजले 1:30 वाजलो तरी जेवणाचा पत्त्या नाही तुमच्या. झाला केला सगळे वाढूक लागले. हो काजीचे सालाड दिसतात ते घर काय तिथून बसूनच आहे घर खाते आहे काजीचे. ते काय साल तुझ्या हे बघ साल तुझ्या पुढ्यात दिसत. किती वेळ काढला भोपळ्यानंच वेळ काढले. कसले लाडक्या भावान पाठवले जकडे विषयच ह्यो हा. आता मोबाईल मिळणार आहे म्हणे. बँकेत कोणाकडे ठेवूक जागा नसत तर माका सांगा. खंय जाऊचो तर ह्यो विषय आहे. तुझे इले काय माझे इले काय आले पैसे ना मग इथे आणायचे होते. आपण हे पार्टी केली असती काहीतरी. मी सांगितलं का लेख शाळेत येत तेव्हा दे ना. लिहून ठेव इथे. देवी कुठे पळतं काय.
तर मंडळी सगळं झालेलं आणि आता महाप्रसाद जेवणाची सगळी तयारी झाली आहे. जेवण वाढल्याने आम्हाला आम्ही बसणार बसत लावू आम्ही बरोबर वाढ लावू आम्ही. तरी बघा पहिली पंगत बसली आहे. काय येतात वाढ तू वाढ. तर अकडे पहिली पंगत बसलेली आहे आणि अकडे दुसरी पंगत वाढतच. यांचा काय जोडून होईत नाही स्पीकर. तर चला मंडळी आम्ही पण आता जेव बसलो. आता जेवण वाढू की रांगोळी झाली. नंबर कोणाचा काढल्या नाही ताली उल्या नाही ताच ना. भजी तरी करायची होती. भजी केलीच नाही. भजी अरे कांद्याची बटाट्याची कोण खाता. कोशिंबीर पण नाही केला. तर चला मंडळी जेवण सुरुवात करूया. पोटी फुटला सकाळपासून. गणो लय पोटी फुटला तो बघा. जेवण बघा डाळ भात वाटाण्याची भाजी भोपळ्याची भाजी खीर पापड लोणचा भजी फक्त तयार. कढई सोडल्या ना होय ना गो. पापड बाजूक कढई सोडलात भजी. जेव्हा अशा प्रकारे तुम्हीच राहुला जेवचे. हिला आधी पहिलं वाढा. हे मागून घे काय ते आधीच घेतल्या ना मागूची गरज नाही. तर चला मंडळी अशा प्रकारे सरस्वती पूजन वगैरे झालेलं आणि रात्री भजनं वगैरे. तर चला अशा प्रकारे कार्यक्रम झालेलो आणि आता इथे थांबूया. पुन्हा भेटूया आपल्या नवीन व्हिडिओ. तोपर्यंत बाय बाय.